आज केशवाय नमः नारायणाय। बारको काय आमका बसूक देणार नाही, त्याच्यामुळे आम्ही नाही बसलो. तर आई पप्पा पूजेक बसले असत तर आम्ही आता नमस्कार मंडळी, मी ओंकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या पुऱ्या व्हिडिओमध्ये. आज दत्त जयंती असा, तयारी जोरात चालू आहे आणि मस्तपैकी फ्राय भात केलो असा. कालचा जो भात बाकी होतो त्याका फ्राय केलेला असा, तर तो खातोय. सकाळी सकाळी मी कधी मसाले भात म्हणजे मसाले भात जो फ्राय भात बोलतात तर केला असाच काय. गावची खूप आठवण माझी इथली. गावात नेहमी आम्ही हा खातो. त्याच्या पहिल्या नाश्ता वगैरे जाऊया चला. कसं झालं खाऊन बघ आणि सांग. मस्त, खूप भारी. खाता पहिलो खाल्लं एकदम मस्त बेस्ट. चला नाश्ता करून मग मंदिराकडे जाऊया चला. अजून मान पकडेल. लाडोबा ना लाडोबा पानगले हे पानगले तुझ्या तुमच्या बरोबर येतात ते बायका आल्या आल्या या. इथे व्हिडिओ घेऊया ना आपण. हा का हा इथे व्हिडिओ घ्या, फोटोची गरज नाही इथे. तर मंडळी आता दत्त जयंतीच्या जेवणाची तयारी चालू असा, म्हणजे प्रसादाची. आता हडे आपण बघलो की टोमॅटो वगैरे काका कापतात, हडे भात वगैरे बनवलं जातं आणि पांडुकाका असतात हे सगळ्या जेवणाचा सगळा बघतात आणि त्यांना बाकीचे मदत करतात. तर त्याच्यामध्ये सगळी भाजी डाळ भात सगळा रेडी केला जाता आणि मग येता दत्त मंदिराकडे घेऊन जाऊन त्याचं महाप्रसाद दिलं जाता. अरे असे असं बघ. चला मंडळी तयारी वगैरे केलं. ऑलरेडी दत्त जयंतीची पूजा चालू झाली असा आणि भट इलो असा. आई पप्पा पूजेक बसले असतात, कारण की बारको काय आमका बसूक देणार नाही, त्याच्यामुळे आम्ही नाही बसलो. तर आई पप्पा पूजेक बसले असतात तर आम्ही आता वाडीत चाललो, म्हणजे दत्त मंदिराकडे चाललो. तर थोडे जाऊन बघूया की दत्त जयंतीची तयारी किंवा दत्त जयंतीची पूजा कुठपर्यंत येईल आणि कार्यक्रम कसं असं. चला हा का काका हात करा. अरे हा बघ मेन पुजारी बसलो हा. आज केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविंदाय कल्पेश्वरा गोविंदाय नमः सकल गोविंदाय नमः विष्णवे नमः पुरुषाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः
श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः प्रतापाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनुरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः जोक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमः वरदभूतये श्रीमन्महागणाधिपतये नमः स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थं प्रतिवार्षिक विधेन सद्गुरु दत्तात्रेय सद्गुरुनाथ महाराज की जय। अंकल ओके ओके तिथे खाल्लं थोडंसं बारक्यावर चला घेतो ना झाले ना आता कसा कसा खाजा कसा खाजा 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 3 रुपये दुकान टाकलं लाडू कसे लाडू हे 35 रुपये हे शेंगदाणा 40 रुपये हे 35 रुपये शेवाचे पिवळे 35 रुपये आणि ते मोठे 85 रुपये हां आणि ते ते खाजा कमिशन द्यायला 30 रुपये गिरायकांना किती फ्री मध्ये गिरायकांना सॅम्पल फ्री ला ह्याच्यात कन्सेशन टोटलमध्ये कन्सेशन आहे टोटलमध्ये कन्सेशन तर मंडळी आता संध्याकाळ झाली असा आणि आता आम्ही मंदिराकडे चाललो कारण की भजनाचा कार्यक्रम असा आता तो कदाचित शूट करूक नाही मिळायचो कारण की खूप लेट असता आणि हडे लाईटी जास्त नसतात त्याच्यामुळे तेवढा काय दिसणार नाही त्याच्यामुळे ह्यो व्हिडिओ हेच संपवत आहे जर तुमका ह्यो व्हिडिओ आवडलो असा त्या व्हिडिओक नक्की लाईक करा शेअर करा आणि आमच्याकडची दत्त जयंती कणकवली वागदे गावाची तुमका कशी वाटली आमका नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय बाय